लोकमत गौरव 2012 यामधला पहिली नामांकन आहेत क्रीडा प्रकारासाठी. कुठली नामांकन आहेत ती पाहूया. लोकमत गौरव 2012 क्रीडा विभाग. नामांकन आहेत तलाशा प्रभू, शताब जकाती आणि इव्हाना फुर्तादो. आणि नेमकं कोण हे जाहीर करण्यासाठी मी आमंत्रित करतो, विनंती करतो आमदार विजय सरदेसाई यांना. त्यांनी येऊन आणि कोण हे जाहीर करावं. इव्हाना फुर्तादो. आणि विजेते आहेत कुमारी इव्हाना फुर्तादो. बुद्धिबळाच्या विश्वातली उगवती तारका बनताना आपण आजवर केलेली कामगिरी राज्याला आणि देशाला अभिमान वाटावी अशीच आहे. अत्यंत लहान वयात प्रज्ञा आणि प्रतिभेचा जो मनोज्ञ आविष्कार आपण घडवला तो भल्या भल्यांना स्तिमित करून गेला आहे. मानवी बौद्धिक क्षमतेचा कस लावणाऱ्या या खेळात देशाला नव्या शिखरावर नेण्याची क्षमता असलेली खेळाडू म्हणून आपल्याकडे आज अभिमानाने पाहिले जाते. आपल्या अभिजात क्रीडा कौशल्याने असेच उत्तरोत्तर द्विगुणित होत राहावे अशा शुभेच्छांसह क्रीडा क्षेत्रातील असामान्य कामगिरीसाठीचा सन 2012चा लोकमत गौरव पुरस्कार आपल्याला सहर्ष प्रदान करत आहोत. पुष्पगुच्छ, शाल, श्रीफळ, मानपत्र आणि या गौरव पुरस्कारासाठी केलेलं खास स्मृतिचिन्ह असं या गौरव पुरस्काराचं स्वरूप आहे. लोकमत गौरव पुरस्कार 2012 यानंतर समाजसेवा आणि नामांकन आहेत. लोकमत गौरव 2012 समाज सेवा विभाग आणि नामांकन आहेत गोमंत विद्यानिकेतन, सांगात आणि मातृछाया. आणि विजेता या तिन्ही संस्थांनी मित्रहो वेगळ्या वेगळ्या पद्धतीनं समाजसेवा केलेली आहे. आणि 2012चा लोकमत गौरव पुरस्कार यापैकी कुठल्या संस्थेला मिळणार आहे ते जाहीर करून तो पुरस्कार देण्याची विनंती मी करतो खासदार शांताराम नाईक यांना. मातृछाया. उपेक्षित आणि दुर्लक्षितांच्या जीवनात सुखाचे क्षण वारंवार यावेत यासाठी निर्लसपणे आपण करीत असलेले कार्य अतुल्य तर आहेच, शिवाय सक्षम आणि सधन समाजाला आपल्या चुकलेल्या कर्तव्यांच्या पूर्ततेसाठी प्रवृत्त करणारेही आहे. दिनांच्या मुखावर हास्य फुलावे यासाठी आपण देत असलेल्या योगदानाचा सन्मान लहान सहान पुरस्कारांनी होणे शक्य नाही याची नम्र जाणीव आम्हाला आहेच. पण समष्टीच्या हितासाठी झटणाऱ्यांची गाथा सर्वदूर पोहोचली तर ते इतरांनाही प्रेरित करते हे जाणून आपल्या सत्कार्याची पुनरावृत्ती ठायी ठायी व्हावी या शुभेच्छांसह जनसेवेसाठीचा सन 2012चा लोकमत गौरव पुरस्कार आपल्याला सहर्ष प्रदान करत आहोत. मातृशाळेच्या नावान हांवें फक्त गौरव घेतला, पूण जितले आमचे कोण काम करतात आनी काम खूब कठीण आसता ते आमचे काम करपी थोड्यांक मानधन आसता, थोड्यांक नासता, पूण ते आपले म्हणून समजून काम करतात. आनी म्हणून ही संस्था दिसान दीस वाडत गेल्या. आनी तुमकां सगळ्यांक म्हाका खात्री आसा हांगा आशिल्ल्या 100% लोकांक मातृछाया ही आपलीचशी दिसता. देव बरें करूं. रसिक हो, संस्था चालतात त्या या नम्रपणामुळं. आपलं श्रेय इतरांना वाटून देणं किंबहुना त्यांच्या श्रेयामुळं मी इथे उभा आहे हे सांगणारी माणसं सुद्धा समाजामध्ये कमी होत चाललेली आहेत हे आपण लक्षात ठेवलं पाहिजे. आणि यानंतर लोकमत गौरव 2012 पुरस्कार पर्यटन. लोकमत गौरव 2012 पर्यावरण विभाग आणि नामांकन आहेत पंकज लाड, चिन्मय तानशीकर आणि सहकारी स्पाइस फार्म. आणि जाहीर करण्यासाठी आणि पुरस्कार देण्यासाठी मी निमंत्रित करतो
खासदार श्रीपाद नाईक यांना. पर्यटन विभागाचा गौरव सहकारी स्पाइस फार्म. आणि विजेता आहे सहकारी स्पाइस फार्म्स. गोमंतकीय पर्यटन विश्वातल्या मळलेल्या वाटांचा ध्यास न घेता काहीतरी वेगळे पण मातीशी नाते सांगणारे कर्तृत्व दाखवण्याची ईर्ष्या बाळगून आपण आजवर केलेली प्रगती विस्मयकारक म्हणावी लागेल. पर्यावरणाचा संग पर्यटनाला देत कल्पक पर्यायाने नेहमीच यशप्राप्ती होत असते हे सोदाहरण सिद्ध करणाऱ्या आपल्या यशोगामी साहसामुळे अनेक उद्यमी व्यक्तींना सातत्याने प्रेरणा लाभली आहे हे नमूद करताना आम्हालाही अभिमान वाटतो. आपल्या निरंतर प्रयत्नांची दखल घेत पर्यटन वृद्धीसाठीचा सन 2012चा लोकमत गौरव पुरस्कार आपल्याला सहर्ष प्रदान करत आहोत. शेती हा व्यवसाय सोडून अनेक तरुण लोक ज्या वेळेला शहरी भागाकडे यायला लागले त्यावेळेला शेत, पोफळीची झाडं, नारळाची झाडं आणि एकंदर बाजूचे पर्यावरण याच्यामधून पर्यटनाला कशी उभारणी देता येते त्याचं उत्कृष्ट उदाहरण म्हणजे सहकारी स्पाइस फार्म. रसिको, इतके दिवस मला वाटलं होतं की पर्यटक फक्त दिवसाचेच भेट देतात, कदाचित शनिवार रविवार रात्रीच्या भेटीचा कार्यक्रम असेल म्हणून त्यांच्यापैकी कोणीही पोचलं नसावं. मित्रो, यानंतर लोकमत पुरस्कार 2012च्या पुढच्या पुरस्कारांकडे आपण वळणार आहोत. पुढच्या गौरव पुरस्कारामध्ये पहिल्यांदा पर्यावरणाची नामांकनं आहेत. 2012 लोकमत गौरव 2012 पर्यावरण विभाग नामांकन आहेत अमृत सिंग, निर्मल कुलकर्णी आणि रमेश गावस. पर्यावरण गौरव पुरस्कार कुणाला मिळाला आहे ते जाहीर करून हा पुरस्कार देण्यासाठी मी कायदा सचिव श्री प्रमोद कामत यांनी इथे यावं अशी त्यांना विनंती करतो. लोकमत गौरव 2012 पर्यावरण विभाग श्री अमृत सिंग. विजेता आहे राजमान्य राजेश्री अमृत सिंग. प्राणी मात्रात देव वसतो असे मानणाऱ्या निसर्गपूजक भारतीय संस्कृतीचे आपण एक सक्रिय आणि कर्तृत्ववान पायी. सृष्टी चक्रातल्या दुर्बळ आणि दुर्लक्षित घटकांचे महत्त्व अधोरेखित करताना आपण शिक्षक आणि सैनिक अशा दुहेरी भूमिकेत वावरत जनजागरण करत आहात. समविचारी युवकांच्या साथीने आपण सृष्टी समतोल राखण्यासाठी करत असलेल्या कार्याची दखल गोव्याच्या जनता जनार्दनाने घेतली आहे हे नमूद करताना आम्हाला हर्ष होतो. आपल्या प्रेरणादायी कार्याचा प्रसार आणि प्रचार देशाच्या कानाकोपऱ्यात व्हावा अशा शुभेच्छा देताना पर्यावरण रक्षणासाठीचा सन 2012चा लोकमत गौरव पुरस्कार आपल्याला सहर्ष प्रदान करत आहोत. या गौरव पुरस्कारासाठी केलेलं हे खास स्मृतिचिन्ह साने गुरुजींनी असं म्हटलेलं आहे की हातानी जे पेरावे तेच उगवून हाती पडते. हातानी जे पेरावे तेच उगवून हाती पडते. पाप पुण्य भले बुरे हातानीच सदैव घडते. हात म्हणजे हात त्यांना जातपात मुळी नसते. श्रमणाऱ्या हातानीच जीवनाला वैभव चढते. अशा श्रमणाऱ्या हातांनी आपल्या आणि अनेकांच्या जीवनाला वैभव चढवणारा पुढचा गौरव पुरस्कार उद्योग. लोकमत गौरव 2012 उद्योग विभाग नामांकन आहेत मनोज काकुलो, संदीप निगळे आणि टिटोज. आणि विजेत्यांचं नाव जाहीर करण्यासाठी मी गोव्यामधले नामांकित उद्योगपती श्री मोहनदास नाईक यांना इथे यायची विनंती करतो. श्री संदीप निगळे. आणि विजेता आहे राजमान्य राजेश्री संदीप निगळे. गोव्यातील बांधकाम क्षेत्रात दर्जा, सचोटी आणि कल्पकता या त्रिसूत्रीच्या बळावर अवघ्याच अवधीत नेत्रदीपक यश संपादन केलेला उद्योजक म्हणून आपले नाव आज आदराने आणि कौतुकाने घेतले जाते.
इमारत उभारणीच्या व्यवसायात वावरताना पर्यावरण आणि सौंदर्य शास्त्रांच्या नियमांविषयीचा आपण धरत असलेला आग्रह प्रगती आणि प्रकृती यांचा सुमेळ साधणारा आहे. आपल्या पावलावर पाऊल ठेवण्याची प्रेरणा या क्षेत्रात पदार्पण करणाऱ्या उद्योजकांना मिळावी आणि पर्यायाने निसर्गाशी सख्य राखणारे स्थापत्यशास्त्र चिरायू व्हावे या सदिच्छांसह उद्योग क्षेत्रासाठीचा सन 2012चा लोकमत गौरव पुरस्कार आपल्याला सहर्ष प्रदान करत आहोत.